हाय मित्रांनो, मँगो किचनमध्ये आपलं स्वागत। आणि मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सद्गुरू कृपा या सँडविच काउंटरला आणि आपण त्यांच्याकडनं 2 सँडविच बनवून घेणार आहोत। तर बघूया कुठचे 2 सँडविच आपल्यासाठी बनवतात आणि त्याची टेस्ट कशी आहे। तर पुढे बघूया सद्गुरू सँडविच काउंटरचे 2 सँडविच। हे असं सद्गुरू कृपा शॉप आहे त्यांचं। तर आता आपण बघूया। दो सँडविच बनाना है। कौन सा सैंडविच बना रहे हो? पहला चीज़ चिली टोस्ट। नहीं, पहले ड्रिंक बना रहे हैं। कौन सा? पनीर मशरूम टिक्का। पनीर मशरूम टिक्का, ठीक है, जो ट्रायंगल में आएगा वो। हाँ। तो पहिला आपण पनीर मशरूम टिक्का बनवतोय, त्यासाठी त्यांची तयारी चाललेली आहे। मसाला टाकते आता। लास्ट में इसमें सिर्फ मशरूम जाएगा लास्ट में, तो त्याच्यानंतर मशरूम टाकणार असते। मेयोनेज जाते। मशरूम कटिंग केली देते त्यासाठी। त्याच्यानंतर पनीर कटिंग करतात आहेत। ये जो पनीर आप काट रहे हो वो उसके पनीनी के लिए ना? दोनों आ जाएगा उसमें दोनों में भी आ जाएगा। तो पनीर मशरूम दोन्ही टाकलेले आहेत। कितना टाइम लगता है फिर भी एक सैंडविच बनने के लिए? 5-10 मिनट लगता है? लग जाता है। तो बघा असा रेडी झालेला आहे मसाला। बघा ट्रायंगल मध्ये आपला सँडविच आहे, ट्रायंगल ब्रेड आहे। पहिला बटर लागल्यानंतर हिरवी चटणी लागली आहे। मस्त भरभरून टाकलेलं आहे। परत ग्रीन चटणी, और वेजिटेबल्स मुझे टोमेटो, क्या क्या लगता है इसके ऊपर? टोमेटो, कांदा, बस कॅप्सिकम, और कुछ नहीं ना? त्याच्यावर आता टोमॅटो आणि कॅप्सिकम जे लावतात ते। बघा अशा पद्धतीने। अभी क्या इसको ये ग्रिल्ड करने का है क्या? हाँ, ग्रिल्ड हुई।
अशा पद्धतीने. कितना टाइम लगेगा? 2 मिनट लगे, 10 मिनट लगेगा. 5 ते 7 मिनटं लागतील याला आता. दुसरं हा पनीनी ब्रेड आहे. त्यामध्ये आपण पनीनी सँडविच बनवणार आहोत. हा पण ग्रिल होणार ना सँडविच? ओव्हनमध्ये ग्रिल्ड होऊन ओव्हनमध्ये परत जाणार तो. ठीक आहे. शेजवान चटणी. मग जो बनवलेला मसाला परत ते लावतात. पनीर मशरूम टिक्का सँडविच हा. प्लस वरून मिळूनच जाते. वर बटर लावून त्याला आता ग्रिल्ड करायचं ना. आता हे ग्रिल्ड होईल. ग्रिल्ड होणार आहे. बघा असं ते ठेवलेलं आहे. आता आल्यानंतर बघूया कसा दिसतो तो. आता आपला या दोन्ही सँडविच आलेले आहेत. तर पहिला जो ट्रायंगल ब्रेडवाला सँडविच आहे तो पहिला बघूया आपण. इसके ऊपर क्या चीज़ वगैरह आएगा अभी? चीज़ मेयोनेज़ दोनों आएगा. त्याच्यावर चीज़ मेयोनेज़ दोन्ही पण येणार आहे. कटिंग करतात आहे. बिझी असतं ते. बघा सँडविच असं लावतात आहेत ते. ते बघा चीज ग्रेट करतात आहेत ते. भरभरून चीज आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर मेयोनेज. जबरदस्त दिसायला एकदम भारी दिसतंय. आता हे सँडविच रेडी झालं ना? येस. हे फर्स्ट सँडविच आहे. सोबत 2 प्रकारच्या चटण्या दिलेल्या आहेत. आता हे पनीर जे आपण पनीर टिक्का सँडविच त्याच्यावर आता चीज गेले. ऑलरेडी मशरूम त्यामध्ये आहे. आता हे परत बेक होणार आहे. मोझरेला चीज आहे. परत अमूल चीज नंतर यांनी मोझरेला चीज टाकलेलं आहे त्याच्यावर. ओके चिली फ्लेक्स जात आहे. नंतर ऑरिगेनो टाकलेलं आहे.
आता बेक करायला जाते ते बघा. अशी तऱ्हेने बेक करायला टाकलेले आपण ओव्हनमध्ये. झाल्यावर बघूया, मस्त दिसेल. हा बघा रेडी झालेला आहे. कटिंग कर दो उसका. कसं कट करतात ते. आता लास्ट जो एक आयटम बाकी राहिला तो चीज चिली टोस्ट आहे. तो एक बघायचा आपल्याला बनवतोय. तर उसमें क्या क्या जाता है? अनियन, कैप्सिकम, ओके, बटर और चीज़ और मेयोनीज. ओके. हा चटणी का ग्रीन चटणी हो. ओके. आता हा मसाला त्याला आतमध्ये लागलेला आहे आणि हे टोस्ट होगा. आता हे टोस्ट होणार. वर त्याच्या बटर लावलं जातं. असं टोस्ट होते ते. चीज चिली टोस्ट रेडी झालेला आहे. हा बघा ते कटिंग करतात आहे. त्याच्या प्राइस बघून घेऊया आपण. एकदम यमी सँडविचेस आहेत. बाजूला हिरवी चटणी, रेड चटणी. ओके. आता फर्स्ट जे आपण बनवलेलं आहे ते पनीर मशरूम टिक्का सँडविच आहे. ग्रिल्ड सँडविच आहे. ओके. तो ह्याची प्राइस 150 आहे. ओके. हे जे बनलेलं चीज चिली टोस्ट आहे ह्याची प्राइस आहे 50 रुपीज. आणि हे पनीर मशरूम पनीर टिक्का सँडविच आहे. ह्याची प्राइस आहे 130. तर असे आपले यमी सँडविचेस 3 रेडी झालेले आहेत. आपल्यासमोर तिचे मालक आहेत. तुम्ही सांगा की हा ॲड्रेस कुठचा आहे? सिनेमॅक्स रोड आहे. सिनेमॅक्स रोडला ह्यांचं सद्गुरू कृपा सँडविच काउंटर है. आणि क्या टाइम है इसका? 3 to 11. 3 बजे से 11 बजे तक. ओके. तो ये यमी सँडविचेस के लिए थैंक यू. और मँगो किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आयकॉन बेल प्रेस करा. थँक्यू. सँडविच पॅक होतात आहेत आपले. त्यावर पहिले बटर पेपर लागला आहे. याच्यावर बटर पेपर लागतो की जेणेकरून वर बॉक्सला लागतं का म्हणून त्यासाठी. असं डायरेक्टली चांगली पॅकिंग आहे. तर हा माझा व्हिडिओ कसा झाला तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. जे मेन सँडविचेस ते बॉक्सिंगमध्ये गेले. हा जो सँडविच आहे तो डायरेक्टली ते पेपरमध्ये दिलं आहे त्यांनी मस्त. अशा तऱ्हेने माझे 3 सँडविचेस रेडी.